रोटरी क्लब ऑफ मुंबई पार्लेश्वरच्या तर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. संवाद डॉक्टरांशी काही वर्षापूर्वी आम्ही सगळ्यांनी मिळून आय थिंक असं ठरवलं होतं की डॉक्टरची अपॉइंटमेंट फार त्रासदायक असते आणि सर्व प्रश्नांचे निवारण काही मिळतच नाही, म्हणून त्यांना मैदानात बोलवावे, संवाद करावा आणि आपल्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडनं सगळी समजून घ्यावी. आणि आज ज्या स्पेशलिस्टशी तज्ज्ञाशी आपण बोलणार आहोत त्या डॉक्टर आमच्या मेंबरसुद्धा आहेत आणि एक अशा स्पेशलिस्ट आहेत ज्या सुंदर असल्यामुळे आपण भेटायला तर जाऊ, पण माझ्यासारखे लोक खूप अवॉइड करतील. डेंटिस्ट, दंततज्ञ, जितकं 4 वर्षांनी 5 वर्षांनी एकदा असंच दुखलं म्हणून गेलो असं आपण जातो नाही का. कधीही रेग्युलर चेकअपसाठी आपण जात नाही, इन्शुरन्ससाठी असेल तर जातो आणि एकदमच त्रास झाला की मग रडत रडत त्यांच्याकडे पळतो. बट द टीथ आर कनेक्टेड टू द बॉडी. इट्स अ पार्ट ऑफ युअर बॉडी, इट्स अ पार्ट ऑफ युअर हेल्थ. In fact, you begin eating and providing life substances from here. So I'm sure all of us have a lot of questions in our mind, though we are avoiding them. And let us today put our hands together for Dr. Kavita Bhat, whom I'm going to request my President Rotarian Rajesh Shah and Senior Member, Past President Rotarian Bhalchandra Barve to escort onto the stage. Before we formally welcome Dr. Kavita, I'm going to tell you a little bit about her. So Dr. Kavita is not just a dentist, but she is also the winner of several Women Empowerment Awards, is a very well-known entrepreneur who has established and set up her own dental multi-speciality practice and has been running it successfully for the past several years. In fact, she has experience in the field for more than 25 years. Her specialty is aesthetic dentistry, and she has gone to Germany and got her postgraduate training in aesthetic dentistry and soft tissue and hard tissue laser treatments. She is a big proponent of oral hygiene and is so committed to her field that she often is seen giving lectures and conducting awareness programs in the society. And that is why she is the most ideal candidate to have all our TT questions out for. Can I request Alpha Assistant Governor Bhalchandra ji to please felicitate Dr. Kavita. So, time for some real hygienic smiles. My members and me will give the stage to Dr. Kavita. Namaskar Mandali. Good evening. And being a proud member of RCMP, Rotary Club of Mumbai Parleshwar, today I'm not a guest, I'm a host. And I welcome all of you here. And special thanks to RCMP for inviting me here to share my knowledge and talk to all of you today. So, आता वेळ न घालवता, हिंदी, इंग्लिश, मराठी? मराठी. ओके. वेळ न घालवता आपण विषयाकडे वळू. तर आजचा आपला विषय आहे द लिंकेज बिटवीन ओरल हेल्थ अँड जनरल हेल्थ और ओव्हरऑल हेल्थ. ओके, मौखिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य ह्यांचं कनेक्शन आहे का, आणि असलं तर कशा प्रकारे आहे, आणि आपण कशी काळजी घेऊ शकतो ज्याने की आपल्याला शारीरिक विकार होऊ नयेत मौखिक विकारामुळे. सो लेट अस बिगिन. So definitely mouth and body are very strongly connected. In fact,
ओके ओके ओके. सो आवर ओरल कॅव्हिटी इज, मी त्याला म्हणेन, इट इज अ फर्स्ट मीटिंग प्लेस ऑफ द आउटसाइड एन्व्हायरमेंट विथ द रेस्ट ऑफ आवर बॉडी. आय वुड कॉल इट द मेन गेट. इतरही छोटे मोठे दरवाजे असतात शरीरापर्यंत, म्हणजे आतपर्यंत पोचण्याचे, पण ओरल कॅव्हिटी इज द मेन गेट. आणि त्याची रक्षा करणं किंवा काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे आपल्या शारीरिक वेलबिईंगसाठी. नाव व्हॉट इज ओरल हेल्थ म्हणजे, और पुअर ओरल हेल्थ म्हणजे काय नक्की? सो बेसिकली in our oral cavity, if there is something called as dysbiosis, we say it is poor oral health. आता dysbiosis म्हणजे काय? आपल्या oral cavity मध्ये there are about 700 million species of bacteria. यातले सगळेच वाईट असतात का? नाही. There are some good bacteria and there are some bad bacteria. जेव्हा good bacteria आणि bad bacteria एका बॅलन्समध्ये किंवा एका संतुलनमध्ये राहतात तेव्हा आपण निरोगी असतो. पण जेव्हा बॅड बॅक्टेरियाचं प्रमाण वाढतं तेव्हा त्याला डिसबायोसिस म्हणतात आणि तेव्हा वेगवेगळे विकार, मौखिक विकार आपल्याला सुरू होतात. आणि ते काय आहेत आपण बघूया. ओरल डिसीजेस आय हॅव ब्रॉडली कॅटेगराइज्ड इनटू, म्हणजे भरपूर आहेत पण आय हॅव ब्रॉडली कॅटेगराइज्ड देम इनटू 3 कॅटेगरीज मेनली. फर्स्ट इज गम डिजीज, सेकंड इज टूथ डिके and third is oral cancers. Let us come to gum disease. Gum disease म्हणजे काय? जेव्हा आपल्या तोंडात प्लाक जमा होतो. प्लाक म्हणजे when we eat food, the food particles they cling to the tooth surfaces आणि तोंडात बॅक्टेरिया असतातच. Together they form a thin film called as plaque. If this plaque remains on the teeth for very long time and is not removed periodically, then it hardens to form something called as tartar. आणि हे टार्टर जमल्यामुळे, हिरड्यांमध्ये टार्टर जमल्यामुळे हिरड्या खराब होऊ शकतात आणि गम डिझीज किंवा पायोरिया किंवा पेरोडॉन्टायटिस ज्याला आपण म्हणतो, हे सगळे विकार आपल्याला सुरू होऊ शकतात. ह्याच्यामध्ये आता नक्की काय होतं? स्लाइड्स लवकर पुढे जात नाही आहेत. आय डोंट नो, देयर इज सम इश्यू. इकडे तुम्ही बघू शकता, यू कॅन सी टार्टर सराउंडिंग द गम्स. ह्याला आपण टार्टर म्हणतो. याच्यामुळे गम्स जे आहेत, आय डोंट नो, ह्याच्यामुळे गम्स जे आहेत दोज हॅव रिसीडेड किंवा गम्स खाली सरकलेत आणि पफी झालेत. इकडे तुम्हाला दिसत आहेत पफी झालेत, इथे ब्लिडिंग गम्स होत आहेत आणि इथे देर इज इवन टूथ लॉस. सो यू कॅन सी दात आपले लूज होऊ शकतात, दातांमध्ये इन्फेक्शन होऊ शकतो, असे बरेच विकार होऊ शकतात. ह्याला म्हणतात गम डिझीज. नाव लेट अस कम टू द नेक्स्ट वन, टूथ डिके. ॲज यू कॅन सी हिअर, what is tooth decay? Again, when there is food in the mouth and it is not cleaned properly, then the bacteria they react with the food, they produce acids आणि त्याच्यामुळे आपले दात किडतात. आता बॅक्टेरिया रिॲक्ट का करतात? when there is dysbiosis, when there is an imbalance between the good and bad bacteria, that is when the acids get formed and then we have all these kind of problems. You can see all these are different types of cavities which we all must have experienced at some point or the other. Oral cancers, you can see, I'm sure a lot of people know about oral cancers. You can see oral cancer of the lip, of the tongue, of the gums. You can see all different kinds of oral cancers. And what is the reason behind oral cancers? Why are they caused? We all know. Tobacco, smoking, alcohol, exposure to sunlight, आणि genetic कारण पण असू शकतात. So all these 3 things constitute poor oral health. And when you have poor oral health, how can it affect your general health? That is what we are going to discuss today. Basically, your oral health is a window to your general health. आणि आपल्या तोंडात कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन किंवा इन्फ्लेमेशन जर असेल तर ते इझिली रक्तप्रवाहातून आपल्या शरीरामध्ये घुसू शकतं, जाऊ शकतं आणि कुठल्याही शरीराच्या कुठल्याही अवयवापर्यंत जाऊ शकतं.
and then we can have lot of issues. Let us first take diabetes, oral health and diabetes. एखाद्या डायबिटिक पेशंटला समजा डेंटल इन्फेक्शन झालं because of cavities or because of gum disease, if there is any kind of inflammation or infection in the mouth, then what actually happens? Sugar levels are seen to rise. Not just that, if the sugar levels are already high, they don't come down. म्हणजे जर एका डायबिटिक पेशंटला इन्फेक्शन झालं तर the diabetes can go out of control. That is the first thing. Secondly, the diabetic complications. You know what are the diabetic complications, right? Diabetic complications are your retinopathy, neuropathy, nephropathy, diabetic foot, किंवा ischemic heart disease. These are the 5 known complications of diabetes. Because of poor oral health and the bacteria traveling through the bloodstream to the various organs, it can aggravate the diabetic complications in an already diabetic patient. Now, the research has proved all this. I don't know, the slides are not moving for some reason. When I do it, it's taking its own time. So as we can see, oral infections have a direct impact on the blood sugar control. Okay, your sugar will not remain under control if there is infection in the mouth. आमच्याकडे पेशंट्स येतात आणि त्यांचं इन्फेक्शन कंट्रोलमध्ये नसतं, म्हणजे ओरल इन्फेक्शन, आणि किती अँटीबायोटिक दिले तरी कंट्रोलमध्ये नसतं कारण त्यांची शुगर वाढलेली असते. When we send them to the physician, they adjust their dose of anti-diabetic drugs, yet it doesn't come down because the infection is there in the tooth and that has not been resolved. So काय होतं, हे पायात पाय म्हणतो ना आपण, तसं आहे. It is a vicious cycle. Because of dental infection, the sugar goes out of control. Because the sugar goes out of control, the dental infection doesn't, reduce. So it is very important to keep very good oral hygiene and visit the dentist regularly, especially for diabetic patients, so that such occurrences don't happen. Again, डायबिटीसमुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती किंवा इम्युनिटी कमी झालेली असते आणि त्याच्यावर जर तुम्हाला ओरल डिसीज किंवा गम डिसीज पण जर असेल, then it further impairs the immune system of the body. So again, this is something which is very, very important. If you are a diabetic or if you have a family member who is a diabetic, it is very essential to maintain meticulous oral hygiene आणि regularly dentist कडे जाऊन gum cleaning or teeth cleaning, deep cleaning करावं diabetic patients नी. Now let us see the oral manifestations of diabetes. Diabetic patients ना कशा प्रकारचे मौखिक विकार होऊ शकतात हे आपण पाहू. In fact, periodontitis or gum disease is known as the 6th complication of diabetes. Diabetes चे 5 complications मी already तुम्हाला सांगितलेत. Gum disease is very, very commonly found in diabetic patients. It is called as a 6th complication. You can see here, this is gum disease that is seen typically in a diabetic patient. Tooth decay and abscess. आता tooth decay बरोबर त्यांना abscess ही होतं लवकर. Because of uncontrolled sugar, because of diabetes, the infection also, it just increases disproportionately. आणि you can see these kind of boils here. असे तुम्हाला boils दिसता आहेत ना? This is very typically seen in diabetic patients. They can also be seen in normal patients. पण जेव्हा दात किडतात diabetic patientsचे, असे boils तुम्हाला दिसून येतात. आणि those are called as abscesses and those need to be treated immediately. Fungal infections, again very, very common in diabetic patients. So this is a very common fungal infection. ह्याला oral thrush किंवा candidiasis म्हणतात. आणि खास करून जे ज्येष्ठ नागरिक असतात, ज्यांना डायबिटीस असतं आणि जे डेंचर्स वापरत असतात, कवळी वापरत असतात, कवळी कधी कधी नीट क्लीन न केल्यामुळे हे असे फंगल इन्फेक्शन्स जास्त होऊ शकतात. आणि यू कॅन सी दीज व्हाईट पॅचेस और व्हाईट डॉट्स ऑन द टंग, टाळूवर, जिभेवर तुम्हाला दिसते. सो दॅट इज अ फंगल इन्फेक्शन कॉल्ड ॲज ओरल थ्रश. दिस इज ऑल्सो व्हेरी कॉमनली सीन अँड नीड्स टू बी ट्रीटेड इमिडिएटली.
ड्राय माउथ, अगेन अनदर कॉम्प्लिकेशन ऑफ डायबिटीज. तोंड कोरडं होणं किंवा सलायवा प्रोडक्शन, आपलं जे सलायवरी ग्लँड्स आहेत ते डायबिटिक पेशंट्समध्ये कमी फंक्शन करतात. त्यामुळे देर इज लेस प्रोडक्शन ऑफ सलायवा. ऑल्सो अँटी डायबिटिक मेडिकेशन कॅन ऑल्सो रिड्यूस द प्रोडक्शन ऑफ सलायवा अँड कॉज ड्राय माउथ. And dry mouth can in turn lead to a lot of other complications like gum disease, tooth decay. Those are also complications of dry mouth. तुमच्या जखमा भरत नाहीत लवकर. If you have to do any kind of dental procedure, दात एक्स्ट्रॅक्ट करणं किंवा इम्प्लांट प्रोसिजर म्हणा किंवा कुठली सर्जरी जर तुम्हाला करायला लागली तर wounds don't heal fast. You can see here this is an extraction site and this is called as dry socket. And this is very, very typically and commonly seen in diabetic patients. Therefore, it is very important to keep the sugar under control, and it is also very important to prevent dental infection, and preventive care is very, very important for diabetic patients. हे सगळं होऊ नये म्हणून. So, what should you do if you are a diabetic? Again, a no-brainer. Do not ignore your oral health. Take meticulous care. Tumsa brushing, flossing, using interdental aids, all this should be in place. Diet var laksha dya. Smoking, you have to stop smoking. Smoking again aggravates all kinds of oral health issues, especially in diabetes patients. And for people who are wearing dentures, it is a must to keep your dentures clean and visit your dentist regularly to see if you have developed any fungal infection because of dentures, like the one I have shown earlier. तर तुम्ही रेग्युलरली डेंटिस्टकडे जाऊन चेकअप करून घेणं फार आवश्यक आहे डायबिटिक पेशंट्सना, कारण डेंचर्समुळे फंगल इन्फेक्शन्स पण होऊ शकतात. सो यू हॅव टू कीप युअर डेंचर्स क्लीन. Now let us talk about oral health and sleep apnea. Sleep apnea म्हटल्यावर who comes to your mind first? श्री बप्पी लहेरी यांचा मृत्यू स्लीप ॲपनियामुळे झाला हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यानंतर स्लीप ॲपनिया हा शब्द खूप प्रचलित झाला, सगळ्या न्यूजपेपर्समध्ये वगैरे आर्टिकल्स येत होते आणि लोकांना माहिती झालं. व्हॉट एक्झॅक्टली स्लीप ॲपनिया, हाऊ इज इट रिलेटेड टू ओरल हेल्थ ऑर डेंटिस्ट्री, ते आपण आता बघू. Sleep apnea is a very common and dangerous condition. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, let us see. Sleep apnea is a condition जिथे तुमचा जो एअरवे असतो और योर वायुमार्ग असतो आपला श्वास घ्यायचा, तो ऑब्स्ट्रक्ट होतो किंवा तो बंद होऊन जातो. तो कसा होतो, जेव्हा आपण पाठीवर झोपतो तेव्हा आपली जीभ जी असते ती पाठीमागे, इट इज कॉल्ड फॉलिंग बॅक ऑफ द टंग, ती अशी पाठीमागे जाते, पडते लिटरली. आणि त्याच्यामुळे आवर एअरवे गेट्स कन्स्ट्रिक्टेड ऑर रिस्ट्रिक्टेड ऑर इवन ब्लॉक्ड. आणि तसं झाल्यामुळे आपण झोपेत श्वास नाही घेऊ शकत. आणि श्वास न घेऊ शकल्यामुळे ऑक्सिजन कमी होतो अंगात, ब्रेनला, आपल्या मेंदूला आणि हृदयाला ऑक्सिजन मिळत नाही. आणि त्याच्यामुळे पेशंट्स गेट अप विथ मग ब्रेन सेंड्स अ सिग्नल अँड पेशंट्स गेट अप विथ अ गॅस्पिंग और अ चोकिंग सेन्सेशन. आणि दिस हॅपन्स इन अ फ्रॅक्शन ऑफ अ सेकंड. तर पेशंट्सना लक्षात नसतं किंवा माहिती नसतं की हे रात्री त्यांना होतं आहे. आणि असं एका तासात जवळजवळ 20-30 वेळा असं होतं. आणि बिकॉज ऑफ prolonged sleep apnea or this issue that I have just explained and a reduction of oxygen supply when you're sleeping, it can lead to a variety of health problems. It can cause diabetes, it can cause arrhythmias in the heart, it can cause म्हणजे हृदयाचे खूप काही विकार त्याच्यामुळे होऊ शकतात. डायबिटीज तुमचं असेल तर ते वाढू शकतं किंवा इट कॅन इवन लीड टू डायबिटीज इन सम केसेस. अँड इट कॅन कॉज स्ट्रोक. ब्रेन, आपल्या मेंदूला जर ऑक्सिजन नाही मिळालं तर इट कॅन कॉज स्ट्रोक. असे बरेच रिस्क असोसिएटेड असतात ह्या स्लीप ॲपनियामुळे. आणि आपल्यामध्ये पुष्कळ लोकांना हे असतं आणि आपल्याला माहिती नसतं. आणि आपला BP वाढतो. इट इज वन ऑफ द कॉजेस फॉर ब्लड प्रेशर अँड स्ट्रेस. अँड पीपल गेट अप विथ हेडेक्स, पीपल आर नॉट एबल टू कॉन्सन्ट्रेट, त्यांची प्रोडक्टिव्हिटी कमी होते,
अँझायटी, डिप्रेशन अशा गोष्टी त्यांना होऊ लागतात. पण रूट कॉज माहिती नसतं, कारण मोस्ट ऑफ द पेशंट्स डू नॉट नो दॅट दे आर सफरिंग फ्रॉम स्लीप ॲपनिया. सी, around 28 million Indians have sleep apnea as per 2019 Lancet study. So, I'll just quickly, I don't know, हे थोडंसं. तर इथे ह्या डायग्राममध्ये तुम्ही बघू शकता, स्लाइड्स जात नाही आहेत पुढे. इकडे तुम्ही बघू शकता, दिस इज युअर नॉर्मल एअरवे. आणि इथे ही जीभ जी आहे ती पाठीमागे गेल्यामुळे, इथे पडल्यामुळे, इट इज कॉल्ड फॉलिंग ऑफ द टंग. ती जीभ अशी पाठीमागे पडल्यामुळे युअर एअरवे गेट्स रिस्ट्रिक्टेड. आणि असं का होतं? नॉर्मली ओबीज पेशंट्स असतात, त्यांचे मसल्स, थ्रोट मसल्स, आपले थ्रोट मसल्स, जिभेचे मसल्स, टाळूचे मसल्स जे असतात ते लूज होतात किंवा ते अधिक रिलॅक्स होतात, जास्त रिलॅक्स होतात. आणि त्याच्यामुळे द एअरवे गेट्स कन्स्ट्रिक्टेड आणि ही जीभ अशी पाठीमागे पडते आणि मग आपण श्वास नाही घेऊ शकत. As a dentist, and another interesting thing or surprising thing is that most of the times it is a routine dental visit or a routine dental examination जिथे आपल्याला कळतं की आपल्याला स्लीप ॲपनिया आहे. आता हे कसं काय? ॲज डेंटिस्ट आम्ही जेव्हा पेशंट आमच्याकडे कुठल्या दुसऱ्या प्रॉब्लेमसाठी येतात, म्हणजे दात दुखल्यामुळे किंवा कुठल्याही इतर कारणासाठी आमच्याकडे जेव्हा पेशंट व्हिजिट करतात, तेव्हा आम्ही काही लक्षणं बघतो त्यांच्या तोंडात. आणि ही लक्षणं बघून आम्हाला डाऊट येतो की ह्यांना स्लीप ॲपनिया आहे का. आणि मग आम्ही त्यांना प्रश्न विचारतो. देर इज अ क्वेश्चन वी आस्क क्वेश्चन्स, त्यांची आम्ही हिस्ट्री घेतो डिटेल्ड. आणि जर आम्हाला असं वाटलं की या पेशंटला स्लीप ॲपनिया आहे, आम्ही त्यांना स्लीप स्टडीज करायला पाठवतो. आणि स्लीप स्टडीजमध्ये पुष्कळ वेळा दे आर डायग्नोज टू हॅव स्लीप ॲपनिया. सो ॲज डेंटिस्ट, व्हॉट डू वी सी इन युअर माउथ? What are the telltale signs of sleep apnea? Usually हे जे पेशंट्स असतात ज्यांना स्लीप ॲपनिया असतो ते त्यांना घोरण्याची सवय असते. जेव्हा ते झोपतात ते घोरतात. ओके, सो वेन यू स्नोर युअर माउथ बिकम्स ड्राय आणि तुमचा युअर थ्रोट बिकम्स रेडिश अँड इन्फ्लेम्ड असा होतो, ते आम्हाला दिसतं. परत त्यांना दात चावण्याची किंवा टीथ ग्राइंडिंग किंवा ब्रक्सिझम आपण ज्याला म्हणतो त्याची पण सवय असते. कारण वेन यू आर स्लीपिंग आणि जेव्हा तुमच्या मेंदूला ऑक्सिजन मिळत नाही तेव्हा युअर ब्रेन सेंड्स अ सिग्नल अँड देन युअर टीथ स्टार्ट ग्राइंडिंग टू अवेकन यू. तर वेन यू आर अवेकन बिकॉज ऑफ टीथ ग्राइंडिंग, यू नो दिस हॅपन्स अराउंड लाईक सेव्हरल टाइम्स इन अन आवर, अबाउट 30 टाइम्स 20 टाइम्स इन अन आवर. त्याच्यामुळे तुमचे दात जे आहेत त्याच्यामध्ये ते दात जे जिजले जातात किंवा घासले जातात त्याच्यात एक पॅटर्न असतो. अँड दिस इज द पॅटर्न. टिपिकली स्लीप ॲपनिक पेशंट्समध्ये आम्हाला हे असं आढळतं. हे जे दात तुम्ही बघताय ना, हे अशा रीतीने फ्लॅट झालेले आहेत. इथे फ्रॅक्चरही झालेलं आहे. आणि हे गम्स जे आहेत, एक्सेसिव्ह फोर्सेस आणि एक्सेसिव्ह ग्राइंडिंगमुळे गम्स खाली सरकलेले आहेत आणि रूट्स दाताचे एक्सपोज झालेले आहेत. दिस इज अ व्हेरी टिपिकल केस ऑफ अ स्लीप ॲपनिया पेशंट हू इज ग्राइंडिंग इन हिज स्लीप. तर ही सगळी लक्षणं आम्हाला दिसून येतात. आणि तेव्हा आम्ही पेशंटला विचारतो की तुम्हाला सकाळी उठताना डोकं जड होतं का? तुम्हाला 10-12 तास झोपूनही तुम्हाला असं झोप पुरत नाही असं वाटतं का? तुम्हाला तुमची प्रोडक्टिव्हिटी कमी झाली आहे का? तुमचं ब्लड प्रेशर वाढलं आहे का? स्ट्रेस होतो का? असे बरेच प्रश्न आम्ही जेव्हा विचारतो तेव्हा आम्हाला समजतं की प्रॉबेबली दिस पेशंट इज सफरिंग फ्रॉम स्लीप ॲपनिया अँड देन वी सेंड देम टू स्लीप स्टडीज. Usually this happens in patients when the jaw is small, because if the jaw is small, the tongue which is attached to the lower jaw, it falls back easily. जेव्हा आपण झोपतो आपला जबडा खालचा तो असा मागे सरकतो जेव्हा आपण पाठीवर झोपतो आणि त्याच्याबरोबर आपली जीभही मागे पडते. त्यामुळे people who have a smaller jaw
आणि दात खूप ज्यांचे मागे असतील, खालचे दात खूप मागे असतील, त्यांना हा प्रॉब्लेम जास्त असतो. किंवा काही लोकांची जीभ मोठी असते, जॉज नॉर्मल असतात पण जीभ जरा मोठी असते लाईक दिस. त्याच्यामध्ये आम्हाला स्कॅलोपिंग ह्याला, हे जे तुम्हाला दिसतंय, यू कॅन सी these marks here, this is called as scalloping. अशी स्कॅलप्ड जीभ आम्हाला दिसते आणि आम्हाला कळतं की मे बी दिस पेशंट, आणि हे झोपेतच होऊ शकतं. सो बिकॉज ऑफ these signs we can sometimes detect sleep apnea. Here again you can see, because the mouth is open, patient is breathing with his mouth. Because the mouth is open, the jaw is going back, the tongue is falling back. That is why the mouth is open and patient is trying to breathe with his mouth. आणि त्याच्यामुळे you can see the redness in the throat, in the palate. So these are again very typical signs. हे जेव्हा आम्हाला आढळतं पेशंट्समध्ये, तेव्हा आम्ही त्यांना स्लीप स्टडीज करायला पाठवतो. Now again, because of mouth breathing, they suffer from cavities like this. These are again typical Cary lesions which we see in patients with sleep apnea. Now what is the treatment? First treatment is lifestyle changes. If there is obesity, तर वजन कमी करा. एका कुशीवर झोपणं, पाठीवर झोपू नका, एका कुशीवर झोपा, म्हणजे तुमची जीभ मागे पडणार नाही. The golden standard is CPAP, Continuous Positive Airway Pressure. ही एक मशीन असते, आपण ते पण बघू लवकरच. And then now there are oral appliances available, जे तुमचे डेंटिस्ट तुमच्यासाठी बनवू शकतात. So let us see. This is a CPAP machine. ही मशीन जी आहे ही लावून पेशंटला झोपावं लागतं. What this machine does is, when there is lack of oxygen supply, when the airway is constricted, it forcefully pushes air through the machine, and that is why there is no shortage or no disruption of oxygen supply to the brain or the heart. This is what it does. But हे तुम्ही बघताय किती inconvenient आहे. It is very inconvenient. The patient सुरुवातीला काही महिने वापरतात आणि then later on they stop using it and again they go back to having the same issues. So now, in order to help such patients, there are mandibular advancement devices available, something like this. दातांचं माप घेऊन अशा डिव्हाइसेस बनवले जातात, and I will show you. So this is a device which dentists can make for you. आणि काय होतं ह्या डिव्हाइसमुळे? What it does is, basically it holds your lower jaw in place. Lower jaw मागे जाऊ देत नाही आणि जिभेला मागे पडू देत नाही. त्यामुळे बेसिक फंडा काय आहे की जीभ जी आहे आपली ती जागेवर राहावी जेव्हा आपण झोपू, ती मागे जाऊ नये. जर ती मागे गेली आणि आपले जे मसल्स जर लूज असले तर एअरवे रिस्ट्रिक्शन होतं. सो इट प्रिव्हेंट्स दिस. सो दीज आर अप्लायन्सेस विच डेंटिस्ट मेक. So a regular visit to your dentist can detect these kind of issues which you may not even know that exist. तुम्हाला माहीत पण नसेल की हे आपल्याला होतंय, आणि हे खूप कॉमन आहे आणि आम्ही रुटीनली बघतो. and we can provide these kind of devices to help you overcome sleep apnea. Now let us come to oral health and heart health. Again, basic फंडा असा आहे की जर आपल्या तोंडामध्ये इन्फेक्शन किंवा इन्फ्लेमेशन असेल तर ते रक्तप्रवाहातून कुठेही पोचू शकतं आपल्या शरीरात. इट कॅन ऑल्सो रीच द हार्ट. सो मेनली देर आर टू थिंग्स or two effects that it can have on the heart. First of all, because of increased inflammation in the body, oral inflammation increases overall inflammation or systemic inflammation all over the body. त्याच्यामुळे काय होतं? Atherosclerosis or plaque buildup in the arteries increases. Plaque buildup, atherosclerosis तुम्ही ऐकलंच असेल. त्याच्यामुळे arteries narrow होतात and it can cause or it can increase the risk of heart attacks. So this is one thing, आणि it has been seen की जेव्हा तुम्ही गम्स तुमची स्वच्छ ठेवता आणि रेग्युलर क्लिनिंग, डेंटल क्लिनिंग करून घेतात, हे सगळे ऑल दिस प्लाक बिल्डअप इन द आर्टरीज reduces. This has actually been scientifically proven. So it is very important. Another way in which it can affect the heart. Infection जे असतं आपल्या तोंडात,
बॅड बॅक्टेरिया जे असतात, जर आपल्याला गम डिसीज असेल, गम्सचा प्रॉब्लेम असेल आणि त्याच्यातले जे बॅड बॅक्टेरिया असतात ते आपल्या रक्तप्रवाहातून इट कॅन रीच द इनर लाइनिंग ऑफ द हार्ट वॉल्स, आणि तसं झालं तर हार्टमध्ये ते इन्फेक्शन पण क्रिएट करू शकतात, कॉज करू शकतात. त्याला आपण बॅक्टेरियल एंडोकार्डायटिस म्हणतो. सो दिस इज ऑल्सो समथिंग विच इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टू नो for patients who already have a heart problem, or for patients with an increased risk of heart problems, genetic history, they have to be specially very careful and keep their oral hygiene meticulous, आणि regular cleaning, professional cleaning त्यांनी regularly करून घ्यावं, हे सगळे विकार होऊ नयेत म्हणून. Let us talk about oral health and brain health. Again, same principle, inflammation in the oral cavity can reach the brain, and it can again block the blood flow to the brain, and it can cause stroke. And gum disease or periodontal disease or pyorrhea has been increasingly related with stroke. Another problem that it can cause is Alzheimer's. Let us see how. So there is a particular bacteria in the mouth called as P. gingivalis. This bacteria, it can reach the nerve cells of the brain and damage, and it can release some certain enzymes जे आपल्या nerve cells ना damage करू शकतात, and then you have an increased risk of developing early Alzheimer's. So this is also something which people do not know and should know. And this is all related to gum disease. Let us take respiratory health. इथे पण there are two ways in which it can affect your lungs. First is bacteria, जे bad bacteria असतात ते आपण directly inhale करू शकतो. We might inhale them directly and they might just go into the alveoli, and it can cause increase in COPD, chronic obstructive pulmonary disease. It can aggravate that, it can cause it, and it can also in patients who are already having COPD, it can cause aspiration pneumonia. They can also enter the lungs through the bloodstream and again infect the lungs. So these are again two ways in which it can infect your lungs. Oral health and gut health. We all know gut is called the second brain now, आणि आपली रोग प्रतिकारक शक्ती is all dependent on our digestive system. We all know that, and what goes inside the digestive system. तर oral cavity or your mouth is actually the window to your digestive health. It is the first entry point of your digestion, and your digestion first starts in your oral cavity. This again everybody knows. Again, two ways. Directly, the bacteria can reach your digestive system, your gut lining, and it can cause inflammation, and it can reduce your immunity. It can reduce the body's ability to fight infection. Another way, the bacteria can activate the T cells in the mouth. These T cells, activated T cells, परत रक्तप्रवाहातून तुमच्या ब्लडस्ट्रीम मधून तुमच्या डायजेस्टिव्ह ट्रॅक्ट पर्यंत पोहोचू शकतात, तुमच्या पोटाच्या आत, आणि तिथे परत इट कॅन इम्पेअर द इम्युनिटी ऑफ युअर बॉडी, अँड इट कॅन कॉज लॉट ऑफ वीकनिंग इन द स्टमक लाइनिंग. What is the other correlation of gut health with oral health? तुम्हाला जर ॲसिडिटी असेल तर ॲसिडिक गॅसेसमुळे किंवा ॲसिडिक फ्लुइड जे आपल्या घशातून बाहेर निघतं त्याच्यामुळे आपले दात किंवा आपल्या दातांचं इनॅमल ते जिजू शकतं, त्याला इनॅमल इरोजन म्हणतात. आणि असं जर झालं तर तुम्हाला खूप सेन्सिटिव्हिटी होऊ शकते, तुमचे गम्स जे आहेत ते खाली जाऊ शकतात तुम्हाला, आणि इनॅमल नसल्यामुळे very easily the teeth can be attacked with acids, and it can cause lot of cavities also. तर तुम्हाला ना typically आपल्याला असे खड्डे दिसतात जे, so these are very typical signs of
GERD, enamel erosion due to GERD. हे बघितल्यावर आम्हाला कळतं की पेशंट इज सफरिंग फ्रॉम GERD. Sexual health and fertility, again research has proven poor oral health can reduce the sperm count and sperm's ability to swim. It can also increase the infertility in women 3 times. So this has also been proven scientifically. So oral health is very, very important for almost every organ in the body. Pregnancy, what can it do? स्त्री जर गरोदर असेल तर हॉर्मोनल चेंजेसमुळे गम इन्फ्लेमेशन फार कॉमनली होतं स्त्रीला, गरोदर स्त्रीला, आणि ते इन्फ्लेमेशन जे आहे ते बाळापर्यंत पोचतं आणि इट कॅन गिव्ह इन्क्रीज द इन्सिडन्स ऑफ प्री टर्म और प्री मॅच्युअर बर्थ्स अँड लो बर्थ वेट बेबीज अँड ऑल्सो जेस्टेशनल डायबिटीज इन द प्रेग्नंट वुमन. Rheumatoid arthritis, again, the bacteria that cause gum infections, the same bacteria has been seen in rheumatoid arthritis, and this is new research, and again, it has been found that there is a very deep association between poor oral health and rheumatoid arthritis. COVID-19, we are slowly limping our way back to normalcy after 2 years of COVID. तर मॅक्सिमम ICU ॲडमिशन्स म्हणजे ज्या कोविड पेशंट्सना गम डिझीज किंवा हिरड्यांचा प्रॉब्लेम होता त्या पेशंट्सना मॅक्सिमम मोस्ट ऑफ सच पेशंट्स हॅड टू बी ॲडमिटेड टू ICU, and it also amounted to increased number of deaths during COVID. So this association was very, very clearly, documented, that people who had, everybody got COVID, but people who had gum disease, majority of them had to be admitted to the hospital. But then severity increased, and incidence of death also increased in patients with periodontitis or gum disease. आता हा झाला शारीरिक भाग. Now what about your confidence, self-esteem? As you know, bad breath, if you have gum disease, if you have tooth decay, if you have leaking fillings, तुमचे ओल्ड ब्रिजेस असतील, इम्प्लांट्स असतील, त्याच्यामध्ये फूड लॉजमेंट होत असेल, किंवा तुमची जीभ साफ नसेल, तर बॅड ब्रेथ किंवा श्वासातून वास येऊ शकतो, अँड इट कॅन लीड टू अ लॉट ऑफ सोशल एम्बॅरेसमेंट. Missing teeth. Just look at the way your teeth can help you look younger. जेव्हा आपले दात नसतात, our muscles, they start, facial muscles, they start to sag, and automatically and also you lose bone because there are no teeth to hold by the bone. So you start losing bone, and the facial muscles, the facial architecture completely changes when you don't have teeth. Even if you have few missing teeth at the back, your facial muscles, they tend to sag and you look much older. तेच तुम्ही दात जर रिप्लेस केले तर लगेच तुम्ही you start looking 10 years younger. Again, if you have unresolved dental problems, it affects your speech, your eating, and it causes a lot of inconvenience to you. This we all know. समोरचे दात जर नसतील किंवा किडलेले असतील, यू आर नॉट कॉन्फिडंट ऑफ स्माइलिंग, मग तुम्ही फंक्शन्स वगैरे अवॉइड करता, फोटोत तुम्ही हसत नाही किंवा फोटोत उभे राहत नाही, असं होतं. So there is a very strong mouth-body connection, and it is very important to know this and see what we can do about this. So it is a no-brainer. Basically काय केलं पाहिजे, आपल्याला गम डिझीज होऊ नये किंवा बेसिकली आपल्या तोंडात
गुड आणि बॅड बॅक्टेरियामध्ये इम्बॅलन्स किंवा संतुलन जे आहे, संतुलन त्यांचं बिघडू नये. What do we have to do? First, you have to maintain oral hygiene at home. Brush twice a day with a soft bristled brush, with the right technique, floss. आणि जर तुमच्या दातांमध्ये गॅप्स असतील तर you have to use interdental cleaning aids such as interdental brushes किंवा water flossers. You have to make sure you do all that. After every meal, you have to rinse. Now, these are very small things. या खूप छोट्या गोष्टी आहेत पण आपण करत नाही आणि याच्यामुळे if you don't rinse after every meal, there occurs again that imbalance between good bacteria and bad bacteria, which is called dysbiosis, like I mentioned earlier. So these are very, very small things which people don't pay heed to, and that is why you have to run to the dentist for dental problems. Rinsing after every meal, very, very important. Rinsing with plain water, not with mouthwash. Scraping tongue daily. This is actually an Ayurvedic ritual. And आता Western science has proven the benefits of tongue scraping. म्हणून आपण पण आता करायला लागलो. Okay, it is actually our age-old tradition of scraping your tongue every morning. Don't use तुमच्या ब्रशच्या मागे पण there is a tongue cleaner कधी कधी आता such toothbrushes are available. It is okay, पण त्यांनी perfectly clean होत नाही जीभ. You must use metal tongue scrapers. आणि आपल्या आयुर्वेदात असं आहे की if you use copper tongue scrapers, it is even more beneficial because copper is said to have antibacterial properties also. So copper metal tongue scrapers you can use. Scrape your tongue every day in the morning. Again, this is something which people miss. Most of the dysbiosis happens because the tongue is not cleaned every day. So this is very important. It should be a very important part of your oral hygiene ritual. It is not enough to just brush twice a day. Say no to mouthwash. Is it surprising or not surprising? It is surprising. Okay. Most of the mouthwashes are antibacterial mouthwash or antiseptic mouthwash. They contain alcohol. So, all the pharma companies, they tell us that this mouthwash kills 99% of the bacteria. But is it necessary to kill 99% of the bacteria? It is not your toilet, it is your mouth. Okay? You also have good bacteria in the mouth and you should not destroy the good bacteria. Think of it like an antibiotic. जेव्हा आपल्या शरीरात इन्फेक्शन होतं तेव्हा डॉक्टर आपल्याला अँटीबायोटिक घ्यायला सांगतात. पण ते तुम्ही परमनंटली घेता का? रोज घेता का? नाही ना. Only for a particular period, maybe 7 days, 10 days, 5 days, whatever the doctor has told you. You take it only for that much time and then you stop it. Mouthwash is also similar to the antibiotic. It contains antibacterial agents. Now, antibacterial agents destroy all the bacteria in the mouth. What happens if all the bacteria are destroyed? The good bacteria, which are helpful to keep your mouth healthy, are also lost. And as a result, you develop more problems in the long term. And हे लोकांच्या लक्षात जात नाही. लोकांना वाटतं की मी रोज, they should rinse with mouthwash every day. Mouthwash should be prescribed only for a limited period of time when we see एखाद्या पेशंटमध्ये खूप आम्हाला इन्फेक्शन दिसतं, गम इन्फेक्शन म्हणा किंवा कसल्याही प्रकारचं इन्फेक्शन आम्हाला जेव्हा दिसतं तेव्हा फॉर मे बी 7 days, 15 days आम्ही प्रिस्क्राईब करतो जस्ट टू कंट्रोल द बॅड बॅक्टेरिया. पण आफ्टर दॅट यू हॅव टू गो बॅक टू स्टॉप युझिंग द माउथवॉश. इज दॅट मेकिंग सेन्स? सो इट इज व्हेरी व्हेरी इट इज नॉट म्हणजे पेशंटची चूक पण नाही आहे, डॉक्टर्सच प्रिस्क्राईब करतात. अँड माउथवॉश इज टाउटेड टू बी ऑर प्रॉपेगेटेड ॲज पार्ट ऑफ युअर ओरल हायजीन किट. सगळीकडे आपण बघतो टूथब्रश, टूथपेस्ट आणि माउथवॉश आणि फ्लॉस ठेवलेला असतो. But say no to mouthwash for a temporary period when you are having certain type of infection in your mouth. For a temporary period, it is okay. If you use it regularly, it will destroy your good oral bacteria and it will cause dysbiosis and you will have more problem. Also, mouthwash मध्ये जे alcohol असतं, it can cause dryness of the mouth. And dryness of the mouth मुळे again you have lot of cavities, gum problems, bad breath. बॅड ब्रेथसाठी आपण माउथवॉश घेतो. माउथवॉश घेतल्यामुळे आवर बॅड ब्रेथ टेंडन्सी टू हॅव बॅड ब्रेथ इन फॅक्ट इन्क्रीजेस.
oil pulling. I don't know how many of you have heard of this, but very, very effective remedy for maintaining symbiosis in the mouth and maintaining the balance of good and bad bacteria. Again, आपली आयुर्वेदिक दिनचर्यामध्ये ही एक विधी आहे, one of the rituals of our Ayurveda. ह्याच्यात what you have to do is, you have to just take little bit of oil, कच्च्या घाणीचं तेल म्हणतो ना आपण, हे प्युअर ऑइल, व्हर्जिन ऑइल, कोल्ड प्रेस्ड ऑइल, एडिबल ऑइल, कोकोनट ऑइल किंवा तिळाचं तेल, ग्राउंडनट ऑइल, इवन तूप, घरी केलेलं तूप जे असतं तेही तुम्ही वापरू शकता. ते तोंडात घ्यायचं अँड यू जस्ट हॅव टू स्विश इट, कीप इट इन युअर माउथ फॉर अबाउट 15 मिनिट्स आयडियली, आणि ते ठेवून तुम्ही थुकायचं असतं. दॅट इज द एंटायर ऑइल पुलिंग रिच्युअल. आणि हे यू हॅव टू डू दिस फर्स्ट थिंग इन द मॉर्निंग. आणि दिस इज समथिंग लाईक योगा आणि प्राणायाम. योगा आणि प्राणायाम आपण जर रेग्युलरली केलं तर आपलं it has lot of health benefits. Similarly, oil pulling has lot of oral health benefits. It is also said to have a lot of general health benefits, but that is not my domain, so let me not get into that. Research, Western science, modern research has time and again proven that oil pulling is very, very beneficial to prevent gum disease, to prevent cavities, to prevent bad breath, to maintain the color of the teeth, to keep the enamel intact, and to keep the bacteria, good and bad bacteria, in balance. ह्याला संस्कृतमध्ये कवळ किंवा गंदूष म्हणतात. कवळ म्हणजे यू हॅव टू जस्ट कीप इट इन द माउथ, आणि गंदूष म्हणजे यू हॅव टू, आपण चूळ भरतो ना तसं, यू हॅव टू स्विश इट इन द माउथ. असे हे दोन प्रकार असतात. दिस रिच्युअल is now being, just like yoga and pranayam is being accepted by our Western counterparts, this ritual is also increasingly being accepted now by them, आणि ते करतात म्हणून आता आपण पण करायला लागलो. Eat a rainbow. What do you mean by this? रेनबो मध्ये किंवा इंद्रधनुष्यामध्ये जेवढे रंग आहेत त्या सगळ्या रंगाचे च्या भाज्या, फळं आपण खाल्ली पाहिजेत, कारण त्याच्यामध्ये फायबर, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मिनरल्स, न्यूट्रिएंट्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे विटॅमिन्स असतात, आणि त्याच्यामध्ये प्रोबायोटिक्सही असतात. व्हॉट इज अ प्रोबायोटिक? प्रोबायोटिक इज अगेन समथिंग विच कॅन हेल्प द गुड बॅक्टेरिया टू ग्रो अँड टू कॉलनाइज. दोज आर कॉल्ड एज प्रोबायोटिक्स. तर eat a rainbow. You can see all the different types of fruits and vegetables of different colors. Include colored vegetables or fruits every day in your diet. This is very good not only for your oral health but also for your general health. Consume a lot of probiotics. कशात असतात probiotics? दही, लस्सी, दूध, पनीर, dairy products. याच्यात भरपूर प्रोबायोटिक्स असतात, अँड यू शुड इनकॉर्पोरेट दिस इन युअर डाएट. अवॉइड फ्रिक्वेंट स्नॅकिंग. जसं आपल्या एज ओल्ड ट्रेडिशनमध्ये आहे, जस्ट 2 meals a day इज इनफ, पण आपण अधूनमधून चरत असतो काही ना काही. That should be avoided. It is not only bad for your health, it is also bad for your oral health. कारण frequent exposure to food, frequent exposure to starches or sugars or any kind of food produces lot of acids in the mouth, and when your mouth becomes acidic, again the proportion of bad bacteria increases, and then you start having cavities and gum problems and all other kinds of problems. So avoid frequent snacking. नो ब्रेनर, क्विट स्मोकिंग. स्मोकिंगचे बरेच दुष्परिणाम आहेत, त्याच्यावर आपण डिटेलमध्ये नको जाऊया कारण सगळ्यांना माहिती आहे. अनदर व्हेरी इम्पॉर्टंट थिंग, नेझल ब्रीदिंग. इफ यू हॅव द हॅबिट ऑफ तोंडातून श्वास घेण्याची तुम्हाला जर सवय असेल तर त्यांनी पण खूप प्रॉब्लेम्स, ओरल हेल्थ प्रॉब्लेम्स होऊ शकतात. ड्राय, त्यांनी तुमचं तोंड ड्राय होऊ शकतं, आणि त्याच्यामुळे परत अगेन ड्राय माउथ, बिकॉज सलायवा इज अ सेल्फ क्लेन्सिंग फ्लुइड. सो इफ देर इज
if the mouth is dry, again it can increase your incidence of cavities, of gum disease, bad breath. And again, it can again, if you keep your mouth open, your tongue will tend to fall back and you can again get sleep apnea and these kind of problems. If you have the habit of keeping your mouth open, make sure you visit an ENT and see what is the problem. तुमच्या nasal passage मध्ये काही blockage आहे का किंवा respiratory tract मध्ये काही blockage आहे का ज्याने तुम्ही नाकाने श्वास घेऊ नाही शकत. प्राणायाम करा रोज ज्याने की तुमचं nasal passages जे आहेत ते open होतील. Take necessary action, go to your doctor, get yourself treated, but ensure that you breathe from your nose. Mouth is for eating and talking, mouth is not for breathing. So these are small things which drink lots of water. Again, most of the medicines are free. पाणी आपल्याला फक्त पाणी प्यायचं आहे 2-3 लिटर, at least 2 liters a day you must have. Drink lots of water, it keeps your mouth hydrated. Again, a well hydrated mouth keeps you free from diseases, maintains symbiosis within the bacteria, discourages dysbiosis. So this is very important. Don't allow your mouth to go dry. Professional cleaning regularly, very, very, very important. And this is most neglected. लोक जात नाहीत डेंटिस्टकडे, त्यांना भीती वाटते, जेव्हा आपल्याला प्रॉब्लेम होतो तेव्हाच आपण जातो. But this is not right. You must visit your dentist twice a year ideally. If that is not possible, at least once a year for a professional cleaning. प्लाक, टार्टर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्याने आपले एवढे सगळे विकार होऊ शकतात ते आपण प्रिव्हेंट किंवा अवॉइड करू शकतो. Like I said, not just when there is pain, visit your dentist on a regular basis for a screening. So thank you. With that I end my presentation. आणि आपल्याला वेळ असेल तर क्वेश्चन आन्सर्स आपण घेऊ शकतो. धन्यवाद. धन्यवाद डॉक्टर कविता. That was a nice chew on the link between oral and overall health. सो कोणाच्याकडे काही प्रश्न असतील तर आमचे क्लब मेंबर्स इथे उपलब्ध आहेत. पेन पॅड घेऊन प्रश्न तुम्ही पाठवा, आम्ही विचारू. मगाशी थोडंसं कोविडबद्दल माहिती दिली, बट प्री कोविड आणि पोस्ट कोविड प्रेझेंटेशनमध्ये अशा काही गोष्टी खूप कॉमनली दिसायला लागल्यात का की ज्याचा संबंध काहीतरी कुठल्या तरी प्रकारे कोविडशी असू शकतो? हॅलो. कोविडमध्ये लोक डेंटिस्टकडे जाऊ शकली नाहीत किंवा क्लिनिक्स बंद होते म्हणा किंवा लोकांच्या मनात भीती होती म्हणून हे सगळे जे विकार आहेत, गम प्रॉब्लेम्स आणि केरीज, कॅव्हिटीज वगैरे, खूप आत्ता जे पेशंट्स आमच्याकडे येतात अतिशय वाढलेले असतात किंवा खूप प्रोग्रेस झालेले असतात. नॉर्मली इनिशियल स्टेजेसमध्येच आम्ही हे प्रॉब्लेम्स आयडेंटिफाय करतो आणि सॉल्व करतो, पण कोविडमध्ये 2 वर्ष लोक गेली नाहीत म्हणून आता कधी म्हणजे 15-20 कॅव्हिटीज आम्हाला दिसतात एका पेशंटमध्ये. असं ही एक गोष्ट झाली आहे. परत रेग्युलरली मास्क वापरल्यामुळे, त्याला मास्क माउथ सिंड्रोम म्हणतात, त्याच्यामुळे मास्क वापरल्यामुळे आणि आपल्याला मास्क वापरायची सवय नसल्यामुळे आपण तोंडाने श्वास घेतो जेव्हा आपण मास्क लावतो. त्याच्यामुळे अगेन इट लीड्स टू ड्राय माउथमुळे परत कॅव्हिटीज आणि गम प्रॉब्लेम्स होतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही मास्क नाही लावायचा. याचा अर्थ हा आहे की तुम्ही यू हॅव टू कीप युअर सेल्फ हायड्रेटेड, मेंटेन गुड ओरल हायजीन अँड विजिट युअर डेंटिस्ट फॉर एनी प्रॉब्लेम्स. वेअरिंग अ मास्क इज व्हेरी व्हेरी एसेन्शियल इवन टुडे. यू हॅव टू लुक ॲट द लार्जर पिक्चर. यू हॅव टू वेअर अ मास्क. पण त्याच्यामुळे जर तुम्हाला असे प्रॉब्लेम्स होत असतील देन यू हॅव टू गेट देम रिझॉल्व्ड. प्रश्न येतोय तिथनं, तो आला की घेऊ. तोपर्यंत एक अशीच थोडंसं फॉर लाइटर मुवमेंट्स. 32 दातवाली माणसं दिसतात का आजकाल?
आम्ही दिसू देत नाहीत. मध्ये कोणाशी तरी बोलणं चाललं होतं, आजकाल मोलर टूथ बऱ्याच जणांच्या मध्ये तिरका आडवा असा ग्रो होत असतो, त्याच्यामुळे तो लवकरच फार लवकर काढावा लागतो. म्हणजे त्या अर्थाने मी जस्ट विचारलं की 32 दात आता किती जणांच्या मध्ये 32शी दिसते, पण हे होतंय ना कॉमनली खूप. विजडम टूथ किंवा अक्कलदाढ किंवा थर्ड मोलर ज्याला आपण म्हणतो, इट इज मोर लाईक अ वेस्टिजियल ऑर्गन नाव. पूर्वीच्या काळी आपले जबडे मोठे असायचे आणि आपल्या डाएटनुसार आपले डाएट्स एवढे रिफाईंड नसायचे जसे आज आहेत. त्यानुसार आपल्याला 3 मोलर्सची गरज असायची. तेव्हा आपले जबडे मोठे असल्यामुळे ते दात व्यवस्थित यायचे बाहेर. आता बिकॉज ऑफ अवर रिफाईंड डाएट्स, बिकॉज ऑफ इव्होल्युशन, आपली जॉ साईज छोटी होत गेलेली आहे. त्यामुळे हे जे दात असतात ना, शेवटचे दात दाढा, त्या व्यवस्थित येऊ शकत नाही, त्यांना जागा मिळत नाही, म्हणून ते आडवे तिडवे तिरके असे येतात. आणि तसे आल्यामुळे आपल्याला पेन किंवा इन्फेक्शन, बाजूच्या दातांना ते पुश करतात, मग आपल्याला दुखायला लागतो. किंवा 2 दातांमध्ये गॅप, त्या दातांमध्ये गॅप असल्यामुळे तिकडे अन्नकण अडकतात आणि मग आपल्याला इन्फेक्शन, कॅव्हिटीज वगैरे सुरू होतात. म्हणून हे दात काढावे लागतात बहुतेक वेळी. काही केसेसमध्ये जिकडे दात व्यवस्थित बाहेर आलेले असतात तिथे आम्ही त्यांना हात लावत नाही. चांगली विरुद्ध वाईट टूथपेस्टमध्ये असं काही लक्षणं चांगल्या विरुद्ध वाईट टूथपेस्टमध्ये अशी काही ग्राहकाला विकत घेताना काही गोष्टी बघता येऊ शकतील का? बेसिकली टूथपेस्ट इम्पॉर्टंट नसतो. इट इज द टेक्निक ऑफ ब्रशिंग अँड द काइंड ऑफ टूथ ब्रश दॅट यू यूज, दॅट इज मोर इम्पॉर्टंट. टूथपेस्टचा उपयोग किंवा फायदा एवढाच आहे की त्याच्यात काही इन्ग्रेडियंट्स असतात जे आपल्याला कॅव्हिटीजपासून आपलं रक्षण करू शकतात. जसं की फ्लोराईड, हायड्रॉक्सी ॲपेटाईट असे काही इन्ग्रेडियंट्स असतात टूथपेस्टमध्ये विच कॅन हेल्प अस टू प्रिव्हेंट कॅव्हिटीज. तर जेव्हा तुम्ही टूथपेस्ट घ्यायला जाता तेव्हा हे नक्की बघा की त्याच्यात 1000 ppm फ्लोराईड असावं किंवा नॅनो हायड्रॉक्सी ॲपेटाईट असावं आणि अशी टूथपेस्ट तुम्ही वापरावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टूथपेस्ट शुड नॉट बी अब्रेझिव्ह. आता बरेच टूथपेस्ट मार्केटमध्ये आलेत, सो यू हॅव टू चेक द अब्रेझिव्ह इंडेक्स. तुम्ही गुगलवर गेलात ना तर तुम्हाला अब्रेझिव्हिटी किंवा अब्रेझिव्ह इंडेक्स ऑफ अ टूथपेस्ट तुम्हाला यू कॅन फाइंड आउट. अँड विदिन सर्टन लिमिट्स इट इज ओके, बियॉन्ड सर्टन लिमिट्स इट इज कॉल्ड ॲज अब्रेझिव्ह टूथपेस्ट. आणि तसं असेल तर तुमचं इनॅमल जे आहे ते झिजलं जातं जास्त आणि तुम्हाला परत सेन्सिटिव्हिटी किंवा कॅव्हिटीज वगैरे होऊ शकतात इनॅमलचं कवच नसल्यामुळे. सो अवॉइड अब्रेझिव्ह टूथपेस्ट अँड यूज फ्लोराईड और हायड्रॉक्सी ॲपेटाईट कंटेनिंग टूथपेस्ट. दॅट्स अ गुड इन्फॉर्मेशन. इम्प्लांट बऱ्याच लोकांच्या मध्ये आजकाल वयाच्या खूपच लवकरच्या आयुष्यामध्येच आता लागतात. अशा लोकांना पुढे मागे कवळी लावण्याची गरज पडू शकते का, असा एक प्रश्न आला आहे. इम्प्लांट जर तुम्हाला काही मेडिकल प्रॉब्लेम्स नसतील किंवा मेडिकल प्रॉब्लेम्स असतील पण ते कंट्रोलमध्ये असतील आणि तुमची बोन कंडिशन चांगली असेल आणि प्रॉपर टेक्निकनी जर इम्प्लांट लावला असेल तर तुम्हाला तो इम्प्लांट परमनंट असतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला परत इम्प्लांट काढून कवळी वगैरे लावायची गरज कधी येत नाही. आणि इम्प्लांट इज लाईक अ नेल इन द माउथ, सो इट इज परमनंट. म्हणजे जर प्रॉपर प्रोटोकॉल फॉलो करून केलेला असेल आणि हे जे मी प्रॉब्लेम सांगितले ते नसतील आणि तुम्ही जर काळजी पण घेतली त्याची व्यवस्थित, then implant is a permanent treatment and it is one of the best options for tooth replacement today. However, प्रत्येक केसमध्ये इम्प्लांट पॉसिबल नसतो, तेव्हा आम्ही कवळी किंवा ब्रिज सजेस्ट करतो. मगाशी बोलताना सॉफ्ट ब्रश वापरावा असा सल्ला तुम्ही दिला. हार्ड ब्रश वापरल्याचा काही गैरफायदा आहे का? हो, खूप. हार्ड ब्रशमुळे इनॅमल जे आपल्या दातांचं प्रोटेक्टिव्ह कवच असतं ते इनॅमल झिजतं आणि आपले दात वीक किंवा
बारीक होतात आणि परत आपल्या ज्या हिरड्या असतात ना त्या पण सरकतात आणि आपले रूट्स एक्सपोज होतात. तर डेफिनेटली हार्ड ब्रश इज अ स्ट्रिक्ट नो. हार्ड ब्रश, इवन मीडियम ब्रश मी रेकमेंड नाही करत. यूज अ सॉफ्ट ब्रश और एन अल्ट्रा सॉफ्ट अल्ट्रा थिन ब्रश. पण मग या उत्तराच्या अनुषंगाने मलाच डोक्यात आलेला प्रश्न, मग मार्केटमध्ये हे सगळे ब्रश का मार्केट केले जातात? कारण लोक घेतात. मार्केटिंग. लोकांना वाटतं की हार्ड ब्रश एकतर हार्ड ब्रश इज मोर लॉंग लास्टिंग, कारण ब्रिसल्स हार्ड असल्यामुळे आपल्याला 6 महिने 1 वर्षभर ब्रश चालतो. आणि लोकांना असं वाटतं की हार्ड ब्रश यूज केला तर दात जास्त स्वच्छ होतात किंवा आपले स्टेन्स जातात किंवा दात व्हाईट होतात असं लोकांना वाटतं. लोक घेतात म्हणून विकले जातात. दिस इज द ओनली. पण कुठलाही डेंटिस्ट तुम्हाला हार्ड ब्रश वापरायचा सल्ला देणार नाही. इवन मीडियम ब्रश you have to avoid. You have to use soft brush only. म्हणजे ब्रश घेऊन कुस्ती खेळायची गरज नाहीये, सॉफ्ट ब्रशने पण दात साफ होऊ शकतील. हो, जर तुमची टेक्निक बरोबर असेल. देर इज अ टेक्निक फॉर ब्रशिंग टूथ. कसंही तुम्ही ब्रश केलं तर कुठलाही ब्रश वापरला तरी तुमचे दात साफ होणार नाहीत. पण जर प्रॉपर टेक्निक तुम्ही यूज केली आणि योग्य ब्रश वापरला फॉर द राईट अमाऊंट ऑफ टाईम विथ द राईट प्रेशर, then soft brush is very very effective. Okay. Is use of hydrogen peroxide advisable? Hydrogen peroxide. I didn't understand. How are you going to use that hydrogen peroxide? I think that is a sub question that this particular person can ask you maybe later. Okay, hydrogen peroxide is available with the chemist, and what it does is basically it releases oxygen, effervescent oxygen or nascent oxygen, ज्याने आपल्या दातांमध्ये काही डेब्री वगैरे किंवा छोटे छोटे फूड पार्टिकल्स असतील ते निघून जातात. बट इट इज नॉट रेकमेंडेड फॉर रेग्युलर यूज. डेंटल क्लिनिकमध्ये आम्ही वापरतो पेशंटसाठी, बट इट इज नॉट रेकमेंडेड टू बी यूज्ड बाय पेशंट्स ॲट होम. I can't hear you. या त्यांनी मगाशी पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन मध्ये दाखवलं हो. ते तांब्याचं. आता आम्ही टंग क्लिनिंग हा वर्ड वापरणार नाही. आय वुड लाईक टू यूज द वर्ड टंग स्क्रेपिंग, कारण क्लिनिंग आणि स्क्रेपिंगमध्ये फरक आहे. क्लिनिंग यू कॅन क्लीन विथ युअर ब्रश ऑल्सो, विच इज ऑल्सो ओके. इफ यू आर नॉट क्लिनिंग युअर टंग एट ऑल अँड यू स्टार्ट युझिंग युअर ब्रश टू क्लीन इट, दॅट इज अ बेबी स्टेप. So do that. Ideally, you should scrape your tongue with a metallic tongue cleaner. Can you please comment on the use of soft wash instead of mouthwash? Use of soft wash instead of mouthwash. Soft wash. I don't know what is wash. Salt wash. Oh, very good question. I think माझ्या प्रेझेंटेशनमध्ये पण होतं. आय एम नॉट शुअर. या इट वॉज देअर. सलाईन, वॉर्म सलाईन इज द बेस्ट माउथवॉश. इट इज नॅचरल अँड अगेन इट डझंट डिस्ट्रॉय द गुड बॅक्टेरिया. थोडंसं पाणी घ्या, थोडं कोमट पाणी घ्या, त्याच्यात मीठ टाका आणि त्याने गुळण्या करा. द बेस्ट माउथवॉश. शेवटचे 2 प्रश्न घेऊया. सेन्सोडाईन टूथपेस्टची जाहिरात आजकाल सतत येत असते टी व्हीवरती, त्याचा खरंच किती उपयोग होतो? ज्यांचे दात सेन्सिटिव्ह आहेत, म्हणजे ज्यांचं इनॅमल झिजलेलं आहे आणि दात सेन्सिटिव्ह झालेले आहेत, तर सेन्सोडाईन बेसिकली कंटेन्स सर्टन इन्ग्रेडियंट्स विच फॉर्म अ प्रोटेक्टिव्ह कोटिंग ऑन द टीथ. फॉर दॅट मॅटर सेन्सोडाईन का, हे सगळे डिसेन्सिटायझिंग टूथपेस्ट जेवढे मार्केटमध्ये आहेत, कोलगेट सेन्सिटिव्ह आहेत, बरेच आहेत, ते सगळे तेच काम करतात. फक्त सेन्सोडाईनचं मार्केटिंग थोडं जास्त आहे म्हणून लोकांना सेन्सोडाईन नाव माहिती आहे किंवा लक्षात येतं. पण बरेच टूथपेस्ट आहेत ज्याच्यामध्ये सेम इन्ग्रेडियंट्स आहेत आणि जर तुमचे दात सेन्सिटिव्ह, खरोखर सेन्सिटिव्ह असतील तर ते उपयोगी आहेत. पण तुम्ही डेंटिस्टनं डेंटिस्टचा सल्ला घेतल्याशिवाय, दाखवल्याशिवाय घेऊ नका. कारण सेन्सिटिव्हिटी हा शब्द
पेशंट्स फार लूजली वापरतात. What you think is sensitivity may actually not be sensitivity. It may be something else. Sensitivity म्हणजे दात आपले जेव्हा झिणझिणतात, इनॅमलचं कोटिंग नसल्यामुळे तेव्हा हे टूथपेस्ट उपयोगी पडतात. तुमचे दात सेन्सिटिव्ह होण्याचं काही वेगळं कारण असेल किंवा तुम्हाला सेन्सिटिव्ह होत नसून काहीतरी वेगळा प्रकार होत असेल तर these toothpaste are not going to work. So please consult your dentist. If he or she feels that you need a desensitizing toothpaste, they will recommend Sensodyne to you. Don't go by marketing gimmicks आणि Sensodyneची जाहिरात किंवा त्यांचं मार्केटिंग इतकं स्ट्रॉंग आहे की सगळेच आता वापरायला लागलेत. सेन्सिटिव्हिटी पुढे होऊ नये म्हणून सुद्धा वापरायला लागलेत. डोंट डू दॅट. Clove oil for daily use or clove oil when you have dental pain? What is the question? तर जेव्हा आपल्याला दात दुखतो ॲज अ होम रेमेडी इमिडिएट फर्स्ट एड म्हणून तुम्ही क्लव ऑइल किंवा लवंग त्या तुमच्या कॅव्हिटीमध्ये ठेवू शकता. पण जर तुमची कॅव्हिटी जास्त खोल नसेल, सुपरफिशियल असेल तर तुम्हाला रिलीफ मिळेल. जर तुमची कॅव्हिटी खोल असेल आणि तुमच्या नसापर्यंत इन्फेक्शन जर गेलं असेल तर तुमचं पेन वाढेल लवंगामुळे. त्यामुळे स्ट्रिक्टली यूज इट ॲज अन एमर्जन्सी होम रेमेडी. जेव्हा तुम्ही डेंटिस्टकडे जाऊ शकत नाही किंवा मध्यरात्री तुम्हाला काही झालं तेव्हा तुम्ही यूज करा. पण विदाउट चेकिंग विथ द डेंटिस्ट डोंट रँडमली स्टार्ट युझिंग क्लव ऑइल. इट कॅन ऑल्सो बी इट हॅज टू साइड्स. इट कॅन बी बेनिफिशियल, इट कॅन ऑल्सो कॉज हार्म. शेवटचा प्रश्न आहे, एरिका नटमुळे दातांना फायदा होतो का? नाही. आय थिंक स्पष्ट उत्तर मिळालंय नाही. छान, धन्यवाद. टूथपेस्ट मध्ये चारकोल, अगेन चारकोल इज व्हेरी अब्रेसिव्ह, सो वी डोंट रेकमेंड. इन ओल्डन डेज आपल्या दातांचं कॉम्पोजिशन इनॅमल लेअर यूज टू बी व्हेरी थिक आणि आवर डाएट ऑल्सो यूज टू बी रॉ फ्रूट्स, रॉ व्हेजिटेबल्स. त्यामुळे तेव्हा चालायचं नीम, टूथब्रश, चारकोल तेव्हा चालायचं. आत्ता आपली जी दातांची ठेवण म्हणा किंवा आपली जी आता द काइंड ऑफ टीथ वी हॅव नाव, कॉम्पोजिशन ऑफ द टीथ दॅट वी हॅव नाव, वी डोंट रेकमेंड अब्रेसिव्ह टूथपेस्ट. चारकोल इज वन ऑफ द अब्रेसिव्ह टूथपेस्ट. आणि ऑटोमॅटिक ब्रशचा खरंच किती उपयोग होतो? ऑटोमॅटिक ब्रशेसचा किती उपयोग होतो? इलेक्ट्रिकल ब्रश यू मीन. हां, इलेक्ट्रिकल ब्रशेस आर व्हेरी गुड, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला काही काम नाही करायचं आहे आणि त्याच्यामध्ये यू हॅव लॉट ऑफ स्ट्रोक्स पर मिनिट और पर सेकंड्स. त्यामुळे तुमचं काम इझी होऊन जातं. सो यू कॅन यूज इलेक्ट्रिक टूथब्रशेस. दे आर व्हेरी गुड. सम ऑफ देम आर रिअली व्हेरी गुड अँड व्हेरी मच रेकमेंडेड. हावेवर इट इज नॉट कंपल्सरी की तुम्ही जर इलेक्ट्रिक टूथब्रश वापरत नसाल आणि मॅन्युअल टूथब्रशची तुम्हाला सवय आहे आणि तुम्ही जर व्यवस्थित विथ प्रॉपर टेक्निक ब्रश करत असाल तर त्यांनी पण तुम्हाला इक्वली चांगले रिझल्ट्स मिळू शकतात. धन्यवाद डॉक्टर कविता. थँक्यू व्हेरी मच. आजच्या तुमच्या भाषणाचं सार माझ्या मते एका वाक्यात असं सांगता येईल की तोंड हे फक्त पचनसंस्थेचा दरवाजा नसून आपल्या पूर्ण आरोग्याचा दरवाजा बनू शकतं आणि म्हणून दातांची उत्तम काळजी घेणं आणि डेंटिस्टकडे दर 6 महिन्यांनी वर्षातनं एकदा ते साफ करण्यासाठी रेग्युलरली जाणं हे अतिशय महत्त्वाचं आहे असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद. धन्यवाद श्रोते हो. उद्याचा कार्यक्रम आहे माइंड हेल्थ. डॉक्टर जय शास्त्री आपल्या उपनगरातले खूप मोठे सायकियाट्रिस्ट आहेत, मानसोपचार तज्ज्ञ आहेत आणि आपल्या मनोवस्थेची काळजी कशी घ्यावी हा माझ्या मते सध्याच्या काळातला खूप महत्त्वाचा विषय. विशेषतः कोविड नंतर स्ट्रेस आणि हे प्रॉब्लेम्स खूप ताणतणाव खूप वाढलेला आहे मनावरचा आणि हा फार महत्त्वाचा विषय. तर उद्या नक्की याच ठिकाणी भेटू संध्याकाळी 7 वाजता. धन्यवाद. सो आई थिंक वंडरफुल सेशन ऑन डेंटिस्ट. मतलब दांत का संभाल लेना बहुत ज़रूरी है एंड आई थिंक कविता भट्ट कुमार डॉक्टर ने हमको ये बहुत अच्छी तरह से आई थिंक समझाया है. एंड वी मस्ट ऑल गो टू डेंटिस्ट वंस इन अ ईयर और कुछ दुखने के बाद जाना, इससे अच्छा पहले ही उनको मिल लेना, टीथ क्लीनिंग कराना जो रेगुलर अपना है तो वो सब हमको करना चाहिए.
जो हमको अच्छे से आज मालूम पड़ा, और कोविड में जो हम नहीं जा सके 2 साल के बाद तक, तो आई थिंक नाउ वी मस्ट ऑल गो टू द डेंटिस्ट and clean once our teeth, or just show what is the status of our teeth. So Rotary Club of Mumbai Paleshwar, this certificate is proudly presented to Dr. Kavita Bhat in sincere appreciation of your valuable contribution to spread of health education and awareness in the Ville Parle community on the topic of oral to overall health, presented on this day, Thursday 9 February 2023, during RCMP signature event Samvad Doctoranshi, held at Dr. Hedgewar ground, Hanuman Road, Ville Parle, Mumbai 57, signed by Rotary Navina Mishna, Club Secretary, Rotary Rajesh Shah, Club President, and Rotary Atul Gokhale, Director Medical Project. Thank you.